नमस्कार मित्रांनो, प्रोग्रामिंग विथ VBA. वेलकम टू कोपा ट्युटोरियल. आजचा आपला टॉपिक आहे वर्कबुक अँड वर्कशीट ऑब्जेक्ट, ट्रेड कॉम्प्युटर ऑपरेटर अँड प्रोग्रामिंग असिस्टंट, प्रेझेंटेड बाय N.B.Panse. Workbook and worksheet object. Objectives of this lesson are: describe the collections in VBA, describe the properties, events and methods of workbook object, describe the properties, events and methods of worksheet object. या लेसन मध्ये आपल्याला कलेक्शन्स म्हणजे काय, VBA मधलं ते पाहायचं आहे, व्हिज्युअल बेसिक फॉर ॲप्लिकेशन. तर पहिल्यांदा आपण पाहणार आहोत वर्कबुकच्या प्रॉपर्टीज, त्याच्या इव्हेंट्स आणि मेथड्स, आणि नंतर आपण वर्कशीटच्या प्रॉपर्टीज, इव्हेंट्स आणि मेथड्स पाहणार आहोत. या ठिकाणी VBA व्हिज्युअल बेसिक फॉर ॲप्लिकेशन्स ज्यावेळेस आपण कोडिंग करतो तर कोडिंग विंडो त्या ठिकाणी ओपन होईल. त्यालाच आपण डेव्हलपर टॅबमधनं व्हिज्युअल बेसिक कोड म्हणतो आणि त्याच्यानंतर ती कोडिंग विंडो आपली ओपन होईल. मग त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर्टीज वगैरे डिस्प्ले होतात, तर ते आपण पुढे डिटेलमध्ये पाहणार आहेत. वर्कशीट, वर्कबुक याच्या प्रॉपर्टीज, मेथड्स आणि इव्हेंट्स पाहण्यापूर्वी जस्ट आपण या ठिकाणी एक रिव्ह्यू घेऊ. म्हणजे आधी आपल्याला ॲप्लिकेशन्स, वर्कबुक, वर्कशीट आणि रेंज, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग म्हणजे काय, प्रॉपर्टीज म्हणजे काय, इव्हेंट्स म्हणजे काय, मेथड्स म्हणजे काय, मॉड्यूल म्हणजे काय, हे थोडंसं माहिती असणं आवश्यक आहे. तर ॲप्लिकेशन जनरली आपण मायक्रोसॉफ्ट एक्सेल ॲप्लिकेशन वापरतो. त्याच्यामध्ये वर्कबुकमध्ये परत वर्कशीट असतात. बाय डिफॉल्ट 3 वर्कशीट ओपन होतात, 1, 2, 3. आणि त्याच्यानंतर परत रेंज, आपण जनरली कुठलंही ऑपरेशन किंवा कुठलंही आपल्याला कॅल्क्युलेशन परफॉर्म करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला रेंज द्यावी लागते. तर ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग म्हणजे काय? द वर्ड ऑब्जेक्ट इज यूज्ड टू डिस्क्राइब जस्ट अबाउट द एव्हरीथिंग इन एक्सेल. In Excel, an object can be form, button, chart or even the visual basic editor itself. ज्यावेळेस आपण एक्सेल ओपन करतो तर एक्सेल ओपन केल्यानंतर त्या एक्सेलमध्ये आपल्याला जे काही फॉर्म्स दिसतात, एक्सेलचं सीट दिसतं, एक्सेलचे बटन दिसतात, रोज दिसतात किंवा त्या ठिकाणी चार्ट दिसतात, इव्हन फोन्ट्स वगैरे दिसतात आपल्याला. तर या सर्वांना आपल्याला काय म्हणणार आहे, आपण सगळ्यांना एक ऑब्जेक्ट म्हणणार आहे. आणि प्रत्येक ऑब्जेक्टला काय असतात, प्रॉपर्टीज असतात. The properties are the attributes of an object. प्रॉपर्टीज काय? इट इज द कॅरेक्टरिस्टिक्स किंवा गुणधर्म त्याला म्हणू शकतो आपण. कशाचे? ऑब्जेक्टचे. दे आर युज्ड टू डिफाईन अन ऑब्जेक्ट कॅरेक्टरिस्टिक. एक्झाम्पल, द वर्कशीट ऑब्जेक्ट हॅज मेनी प्रॉपर्टीज, वन ऑफ विच वुड बी इट्स नेम. आता वर्कशीटला जे आपण नाव दिलेलं असेल, सीट 1 असेल किंवा त्या ठिकाणी आपण मार्क्स 1 नाव दिलेलं असेल, ते सुद्धा एक प्रकारचं काय, त्या वर्कशीटची प्रॉपर्टी आहे. किंवा त्या वर्कशीटचा जो काही कलर आहे, वर्कशीटची जी काही साईज आहे, त्याला सुद्धा आपण काय म्हणू शकतो, प्रॉपर्टी. जसं आपण एक एक्झाम्पल घेऊ. या ठिकाणी एखादी व्हेकल असेल, कार असेल सपोज, तर ती कार कुठल्या कलरची आहे, त्याला किती टायर्स आहेत, त्या ठिकाणी त्याचं स्पेसिफिकेशन काय आहे, हे सगळे काय झाले, ऑब्जेक्ट झाले. मग ते कारचं आपण समजा कारचा डोअर असेल किंवा कारची स्टेअरिंग असेल, हे सुद्धा काय, एक ऑब्जेक्ट झालं. कारचे सीट हे सुद्धा काय झालं, ऑब्जेक्ट आहे. पण त्या कारचा कलर कुठला आहे, त्या कार कुठल्या टाईपची आहे, त्यानंतर तो डोअर असेल किंवा सीट असतील कारमधले, तर त्या सीटचा कलर कुठला आहे, त्याची लेंथ किती आहे, त्याची हाईट किती आहे किंवा ते सीट किती कम्फर्टेबल आहेत, हे सर्व काय म्हणतो आपण, त्याला प्रॉपर्टीज म्हणू शकतो. सीट इज द वन ऑफ द ऑब्जेक्ट. मायक्रोज, आता जनरली आपण एक्सेलमध्ये एक स्मॉल प्रोग्राम करतो, सबरुटीन्स किंवा प्रोसिजर्स आपण करतोय. तर मायक्रो इज द सेट ऑफ कमांड्स बंडल टुगेदर अंडर द वन नेम. काही पर्टिक्युलर वर्क आपल्याला रिपीटेडली करायचं असतं किंवा काही पर्टिक्युलर वर्कसाठी आपल्याला नेहमी सेम कोडिंग जर लिहायचं असेल, तर अशा वेळेस आपण ते कोडिंग मायक्रोमध्ये म्हणजे सब प्रोसिजरमध्ये स्टोअर करू शकतो. आणि तेच आपलं फक्त त्या सब प्रोसिजरचं नाव आपण दिलं की ते कोडिंग काय होईल, त्या ठिकाणी रन होईल. त्याला म्हणतो आपण मायक्रो. देन मेथड्स. अ मेथड इज सिम्पली अ प्रोसिजर दॅट ॲक्ट्स ऑन ॲन ऑब्जेक्ट. ऑब्जेक्टवरती कुठलेही आपण ॲक्शन केलेले असेल त्याला आपण म्हणतो मेथड. It makes the object do something like opening a workbook or deleting the worksheet, etc. For example, some methods of VBA object: activate, copy, delete, save,
मेथड्स ऑफ द वर्कशीट. आता या ठिकाणी जनरली मेथड म्हणजे काय की आपण एखादं वर्कशीट ओपन केलेलं आहे, डिलीट करायचं असेल किंवा नवीन शीट त्याच्यामध्ये ॲड करायचं असेल किंवा एखादं शीट ॲक्टिवेट करायचं असेल तर त्याला आपण काय म्हणतो, मेथड्स म्हणतो. जसं सपोज फॉर एक्झाम्पल आपण कारचं एक्झाम्पल घेतलं होतं. Events. An event in Excel VBA is the region or trigger for an action to take place. For example, a mouse click is an event, double click an object is an event, opening of workbook are also event. आपण एखादी ॲक्शन घेतली की त्याला जर आपल्याला रिॲक्शन मिळत असेल त्याला आपण काय म्हणू शकतो, इव्हेंट. जसं एखादी फाईल आपण सिंगल क्लिक करतो आणि कॉम्प्युटरमध्ये सिलेक्ट करतो, डबल क्लिक केलं की ती फाईल काय होती, ओपन होते. म्हणजेच काय की आपण कुठलीही ॲक्शन घेणार आहे शीटवरती किंवा आपल्या ॲप्लिकेशनवरती त्याला आपण काय म्हणणार आहे, इव्हेंट्स. मॉड्यूल्स आर कंटेनर्स फॉर होल्डिंग द VBA कोड. जे आपल्याला प्रोग्रामिंग करायची आहे VBAमध्ये तर ती जनरली कशामध्ये असते, मॉड्यूल्समध्ये असेल. मॉड्यूल्स कॅन कंटेन द डिक्लरेशन्स अँड प्रोसिजर्स. आपण सब आणि परत त्या सबला काहीतरी सबरुटीनला कुठलं तरी नाव देतो. तर हे सगळं कशामध्ये स्टोअर असतं, VBA कोड जो आहे तो VBA कोड कशामध्ये स्टोअर असेल, मॉड्यूल्समध्ये स्टोअर असेल. तर हे जस्ट आपण एक रिव्ह्यू पाहिला या ठिकाणी. आता पाहणार आहे आपण या ठिकाणी वर्कबुक वर्कशीटमध्ये कलेक्शन्स. अ कलेक्शन इज ए सिरीज ऑफ ॲटम्स वेअर इच ॲटम हॅज द सेम कॅरेक्टरिस्टिक्स. इन अदर वर्ड्स, all atoms can be described the same way. Collection can hold a lot of data with one variable. A collection object has a 4 methods. They are add, count, atom and remove. कलेक्शन म्हणजे काय, कलेक्शनमध्ये भरपूर ॲटम्स आपण घेतलेले असतील, त्याला पर्टिक्युलर त्या प्रत्येक ॲटमला काहीतरी कॅरेक्टरिस्टिक्स असतील, म्हणजेच त्याला काहीतरी गुणधर्म असतील किंवा ॲट्रिब्यूट्स असू शकतील. कलेक्शन ऑब्जेक्ट हॅज ए 4 मेथड्स. मग त्याच्या मेथड्स आहेत ॲड करणे म्हणजे ॲटम ॲड करायचा असेल किंवा किती ॲटम्स आहेत ते काउंट करायचं असेल, रिमूव्ह करायचं असेल ॲटम. त्यानंतर आहे वर्कबुक ऑब्जेक्ट. द वर्कबुक ऑब्जेक्ट इज अ मेंबर ऑफ द वर्कबुक्स कलेक्शन. द वर्कबुक प्रॉपर्टी रिटर्न्स द वर्कबुक वेअर द व्हिज्युअल बेसिक कोडिंग इज रनिंग. आता पहा या ठिकाणी वर्कबुक ऑब्जेक्ट. आता याच्यामध्ये धिस वर्कबुक प्रॉपर्टी रिटर्न द वर्कबुक वेअर द व्हिज्युअल बेसिक कोड इज रनिंग. धिस वर्कबुक प्रॉपर्टी किंवा धिस वर्कबुक ॲट्रिब्यूट काय करेल, आपलं व्हिज्युअल बेसिकमधलं कोडिंग कुठे चालू आहे ते आपल्याला सांगेल. सम ऑफ द प्रॉपर्टीज ऑफ वर्कबुक आर शोन इन द टेबल. आता वर्कबुकच्या काही प्रॉपर्टीज म्हणजे काय, वर्कबुकचं नेम, फुल नेम, रिटर्न द नेम ऑफ द ऑब्जेक्ट इन्क्लुडिंग इट्स पाथ ऑन डेस्क ॲज अ स्ट्रिंग, रीड ओनली स्ट्रिंग. आपल्या पर्टिक्युलर वर्कबुकला जे काही आपण नाव दिलेलं असेल आणि ते वर्कबुक कुठल्या फोल्डरमध्ये आहे, कुठल्या डिरेक्टरीमध्ये आहे किंवा कुठल्या ड्राईव्हवरती आहे त्याला म्हणतो आपण पाथ. ते फुल नेम. नेम रिटर्न द स्ट्रिंग व्हॅल्यू दॅट रिप्रेझेंट द नेम ऑफ द ऑब्जेक्ट. जनरली आपण जे वर्कबुकला नाव देतो ते स्ट्रिंगमध्ये देतो. स्ट्रिंग मीन्स इट इज द ग्रुप ऑफ कॅरेक्टर्स. पाथ रिटर्न द स्ट्रिंग दॅट रिप्रेझेंट द कंप्लीट पाथ ऑफ द वर्कबुक फाईल दॅट धिस वर्कबुक ऑब्जेक्ट रिप्रेझेंट्स. ती पर्टिक्युलर फाईल किंवा ते पर्टिक्युलर वर्कबुक आपलं कुठल्या ड्राईव्हमध्ये आहे, कुठल्या डिरेक्टरीमध्ये आहे, कुठल्या फोल्डरमध्ये आहे, तो पाथ आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. दॅट इज ऑल्सो द वन ऑफ द प्रॉपर्टी. देन वर्कशीट्स रिटर्न द सीट कलेक्शन दॅट रिप्रेझेंट्स ऑल द वर्कशीट्स इन द स्पेसिफाईड वर्कबुक. तर ह्या ज्या आहेत त्या काय, वर्कबुकच्या प्रॉपर्टीज, फुल नेम, नेम, पाथ आणि वर्कशीट. सम ऑफ द मेथड्स ऑफ वर्कबुक आर शोन इन द टेबल. आता या ठिकाणी काही वर्कशीटच्या मेथड्स आहेत, बुकच्या मेथड्स आहेत. ॲक्टिवेशन ऑफ द वर्कबुक, क्लोज वर्कबुक, प्रोटेक्ट वर्कबुक, सेव्ह वर्कबुक आणि सेव्ह ॲज वर्कबुक. ॲक्टिवेट द फर्स्ट विंडो असोसिएटेड विथ द वर्कबुक. आपण वर्कबुक जेव्हा ओपन करतो म्हणजेच काय करतो, त्याला ॲक्टिवेट करतो. त्या वर्कबुकमध्ये आपल्याला काही डेटा स्टोअर करायचा असेल, काही इन्फॉर्मेशन फिल करायची असेल किंवा त्याच्यामधले काही मायक्रोज आपल्याला रन करायचे असेल तर ॲक्टिवेट करावे लागेल. त्यानंतर वर्कबुक आपण क्लोज करतो ज्यावेळेस आपलं काम संपेल. दॅट इज द क्लोज द ऑब्जेक्ट. प्रोटेक्ट द वर्कबुक सो दॅट इट कॅन नॉट बी मॉडिफाईड. आपण त्या वर्कबुकला प्रोटेक्शन देऊ शकतो की ते वर्कबुकवरती कुठल्याही प्रकारचे. त्यानंतर वर्कबुकमध्ये आपण जे काही काम केलं ते आपल्याला सेव्ह करता येईल. सेव्ह ॲज सेम वर्कबुक आपल्याला नवीन नावाने किंवा नवीन लोकेशनला स्टोअर करता येईल. त्यानंतर सम ऑफ द इव्हेंट्स ऑफ वर्कबुक आर शोन इन द टेबल. इव्हेंट्स ॲक्टिवेट आणि ओपन.
आता ॲक्टिवेट म्हणजे काय, ऑकर्स व्हेन ए वर्कबुक, वर्कशीट, चार्ट शीट ऑर एम्बेडेड चार्ट इज ॲक्टिवेटेड. जेव्हा आपण वर्कबुकला क्लिक करतो ओपन होतं, किंवा वर्कशीट एखादं स्पेसिफिक आपण ओपन करतो किंवा त्याला क्लोज करतो, तर त्याला काय म्हणतो आपण, ॲक्टिव्हेशन. किंवा त्याच्यामध्ये चार्ट असेल तर चार्ट आपण तयार करतो. आणि ओपन ऑकर्स व्हेन द वर्कबुक इज ओपन. तर याच्यामध्ये आपण वर्कबुकचे काय पाहिलेलं आहे, प्रॉपर्टीज पाहिलं आहे, वर्कबुकचे मेथड्स पाहिले आहे आणि वर्कबुकचे इव्हेंट्स पाहिले आहे. तर ह्या प्रत्येकावरती आपल्याला प्रॅक्टिकल करून पाहावं लागेल. प्रॅक्टिकल केल्यानंतर आपल्याला वर्कबुकच्या मेथड्स, ॲक्टिव्हिटी आणि प्रॉपर्टीज काय काय आहेत ते लक्षात येऊन जाते. आता या ठिकाणी आपण पाहणार आहे वर्कशीट. द वर्कशीट ऑब्जेक्ट इज अ मेंबर ऑफ द वर्कशीट्स collection. The worksheet collection contains all the worksheet object in a workbook. जनरली आपण ज्यावेळेस एक्सेल ओपन करतो, एखादं वर्कबुक ओपन करतो, बाय डिफॉल्ट त्या ठिकाणी आपल्याला काय असतात, मल्टिपल वर्कशीट असतात. बाय डिफॉल्ट 3 वर्कशीट त्या ठिकाणी आपल्याला डिस्प्ले होतात. द वर्कशीट कलेक्शन कंटेन्स ऑल द वर्कशीट ऑब्जेक्ट्स इन द वर्कबुक. आता मग त्या वर्कशीटमध्ये रोज असतील, कॉलम्स असतील, सेल्स असतील, रेंज असेल, तर ते सगळे काय झालं, त्या वर्कशीटच्या ऑब्जेक्ट झाले. किंवा त्या वर्कशीटची साईज असेल, दॅट इज ऑल्सो द ऑब्जेक्ट. मग वर्कशीटशी रिलेटेड कुठल्या प्रॉपर्टीज, सम ऑफ द प्रॉपर्टीज ऑफ वर्कशीट आर शोन इन द टेबल. ॲप्लिकेशन, सेल्स, कॉलम, रेंज, रोज, इंडेक्स, नेम, सॉर्ट, व्हिजिबल. तर ह्या काय आहेत, ह्या काही प्रॉपर्टीज आहेत. कशाच्या आहेत, आपल्या वर्कशीटला. मग त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन प्रॉपर्टी, व्हेन युज्ड विदाउट an object qualifier. This property returns an application object that represents the Microsoft Excel application. When used with an object qualifier, this property returns an application object that represents the creator of the specified object. Cells return a range object that represent all the cells on the worksheet, not just the cells that are currently in use. त्याच्यामध्ये आपण काय वापरतो, वर्कबुकमध्ये, वर्कशीटमध्ये सेल्स वापरतो. कुठलाही डेटा आपल्याला जेव्हा आपण एंटर करतो तो त्या डेटाला काय असतो, एक ॲड्रेस असतो, त्याला म्हणतो आपण सेल ॲड्रेस. A4 म्हणजे काय असेल की A कॉलम असेल आणि 4 नंबरचा रो असेल. तर सेल रिटर्न्स अ रेंज ऑब्जेक्ट दॅट रिप्रेझेंट ऑल द सेल्स ऑन द वर्कशीट. कॉलम्स रिटर्न्स द रेंज ऑब्जेक्ट दॅट रिप्रेझेंट ऑल द कॉलम्स ऑन द ॲक्टिव्ह वर्कशीट. इफ द ॲक्टिव्ह डॉक्युमेंट इजंट वर्कशीट, द कॉलम प्रॉपर्टी फेल्स. आपल्या ॲक्टिव्ह वर्कशीटमध्ये किती कॉलम्स आहेत, तर त्याची जी काही रेंज आहे ती रेंज आपल्याला या ठिकाणी डिस्प्ले होईल. रेंज रिटर्न द रेंज ऑब्जेक्ट दॅट रिप्रेझेंट अ सेल ऑर रेंज ऑफ सेल्स. तर एखादा पर्टिक्युलर डेटा आपल्याला सिलेक्ट करत असेल तर तो कुठल्या सेलपासून कुठल्या सेलपर्यंत आहे त्याची रेंज आपण देणार. रोज रिटर्न द रेंज ऑब्जेक्ट दॅट रिप्रेझेंट द ऑल द रोज ऑन द स्पेसिफाईड वर्कशीट. Index returns the long value that represent the index number of the object within a collection of similar objects. Name returns or set a string value that represent the object name. वर्कशीटला आपण काही नाव दिलेलं असेल ते सुद्धा प्रॉपर्टीज, नेम प्रॉपर्टीज. सॉर्ट रिटर्न अ सॉर्ट ऑब्जेक्ट रीड ओनली. व्हिजिबल रिटर्न or set and worksheet visibility value that determines whether the object is visible. Show object किंवा शो वर्कशीट. तर ह्या प्रॉपर्टीज आपण या ठिकाणी पाहिलं. वर्कशीटच्या प्रॉपर्टी ॲप्लिकेशन, सेल्स, कॉलम, रेंज, रोज, इंडेक्स, नेम, सॉर्ट, व्हिजिबल. आता याच्यामध्ये आपण सम ऑफ द मेथड्स ऑफ वर्कशीट्स, वर्कशीटच्या मेथड्स कुठल्या आहे. तर ॲक्टिवेट म्हणजे काय, मेक्स द करंट सीट द ॲक्टिव्ह सीट. समजा 3 सीट असतील, आपण ज्या सीटवरती क्लिक केलेलं असेल ते सीट काय होतं, ॲक्टिव्ह होतं. आणि बाकीचे सीट जे आहेत ते काय होतात त्या ठिकाणी इनॲक्टिव्ह. कॉपी द सीट टू अनदर लोकेशन इन द वर्कबुक. आता आपल्याला एखादा पर्टिक्युलर 1 नंबरचा सीट नंबर 1 असेल तर ते 4 नंबरला आपल्याला कॉपी करायचं असेल तर आपण काय करतो, ते मूव्ह करतो किंवा कॉपी करतो. कॉपी द सीट टू अनदर लोकेशन. कॉपी मेथड त्याच्यासाठी वापरतो. एखादा सीट आपल्याला डिलीट करायचं असेल, डिलीट द ऑब्जेक्ट, आपण सीट त्या ठिकाणी काय करू शकतो, डिलीट करू शकतो वर्कशीट. प्रिंट आउट, प्रिंट द ऑब्जेक्ट. सेव्ह ॲज, सेव्ह द चेंज्ड टू द चार्ट और वर्कशीट इन डिफरंट फाईल. दुसऱ्या लोकेशनमध्ये आपल्याला ते सेव्ह करायचं असेल किंवा दुसऱ्या फाईलमध्ये आपल्याला सेव्ह करायचं असेल, इन्सर्ट करायचं असेल तर आपण इन्सर्ट करू शकतो. ती सुद्धा मेथड आहे.
सिलेक्ट द ऑब्जेक्ट. एखादं स्पेसिफिक ऑब्जेक्ट आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं असेल. शो द डेटा फ्रॉम, डिस्प्ले द डेटा फ्रॉम असोसिएट विथ द वर्कशीट. तर ह्या काही आपण मेथड्स पाहिल्या या ठिकाणी. आता नंतर आपण पाहतो सम ऑफ द इव्हेंट्स ऑफ द वर्कशीट. वर्कशीटचे इव्हेंट्स: ॲक्टिवेट, कॅल्क्युलेट, चेंज. ॲक्टिवेट occurs when a workbook, worksheet, chart sheet or embedded chart is activated. Calculate occurs after the worksheet is recalculated for the worksheet object. Change occurs when cells on the worksheet are changed by the user or by an external link. Thank you.